पुणे कोल्हापूर लोहमार्गावरील ब्रिटिशकालीन जेजुरी रेल्वे स्थानकातील 2,25,00,000 रुपयांच्या विकास कामांना खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत प्रारंभ झालाय. स्थानकामधील सुविधांसाठी माजी नगरसेवक मेहबूब पानसरे यांनी सातत्याने खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडे पाठपुरावा केला. यावेळी सुप्रिया सुळे यांनी खंडांबाबत सरकारवर जोरदार टीका केली. खासदार सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून केंद्र सरकारने 2,25,00,000 रुपयांचा निधी मंजूर केला. या निधीतून छत बदलणे, प्लॅटफॉर्मची उंची वाढवणे, विश्रामगृह, स्वच्छतागृहाचे आधुनिकरण, जेजुरी गडकोट वेशीतील प्रतिकृती असलेली स्वागत कमान आदी विकास कामे करण्यात येणार आहेत. मात्र जेजुरीत लांब पल्ल्याच्या रेल्वे थांबत नाहीत यावर विचार चालू असल्याची माहिती पुणे विभागीय व्यवस्थापक मिलिंद देवस्कर यांनी दिली. शेवटी नागरिक सगळे आपले लांबून लांबून अतिशय विश्वासाच्या नात्याने श्रद्धा ठेवून जेजुरीला सगळे येतात. आपलं हे स्टेशन स्वच्छ 24/7 दिसलं पाहिजे. त्याच्यासाठी अजून काही आपल्याला प्लांटेशन करता येईल का, म्हणजे झाडांनी अजून काही सुंदर करता येईल का, किंवा एक जय मल्हारचं चांगलं डेकोरेशन, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना योग्य वाटेल आपल्या भावनांना मान देण्याचा हा त्याच्या मागचा मुद्दा आहे. फार खर्चिक न करता पण एक चांगली वास्तू ही आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून जेजुरी स्टेशनचा व्हावी हाच या मागचा विचार आहे. सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यातील रेल्वे स्थानकांना नवसंजीवनी मिळताना दिसून येते.